ॲपटेक इंजिनिअरिंग कुडाळ, GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉईल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. सेल्फी काढण्याच्या नादात पाय घसरून कणकवलीतील विवाहिता पुराच्या पाण्यात कोसळल्याची घटना आंबोली हिरण्यकेशीत आज दुपारी घडली आहे. जान्हवी शिंदे, वय वर्ष 29 असं त्या महिलेचं नाव आहे. पुराच्या पाण्यात वाहून जात असताना सदर महिलेनं प्रसंगावधान दाखवीत नदीतील झाडीला पकडले. त्यानंतर त्यांच्या पतीनं 118 नंबरवर फोन करून पोलिसांना याबाबतची माहिती दिल्यानंतर आंबोली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलीस कर्मचारी दत्ता देसाई यांनी आपला जीव धोक्यात घालत दोरखंडाच्या सहाय्यानं त्या महिलेला बाहेर काढले. सदर महिला पती व मुलग्यासमवेत आंबोलीत फिरायला आली होती. पोलीस कर्मचारी अभिजित कावळे, संभाजी पाटील, अमित गोते आदींनी मदत कार्यात सहभाग घेतलाय. शिंदे कुटुंबियांनी पोलिसांच्या कार्यतत्परतेबद्दल व प्रशासनाचे आभार मानलेत. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.